Hello students, in today's lecture we can discuss about the development of embryo. बघा बाळांनो, लास्ट लेक्चर मध्ये आपण डिस्कस केलं होतं दॅट इज द डेव्हलपमेंट ऑफ एंडोस्पर्म. ओके, हे आपल्याला माहिती आहे की एंजिओस्पर्मिक प्लांट जे एंजिओस्पर्मिक प्लांट मध्ये नेहमी डबल फर्टिलायझेशन चालतं आणि डबल फर्टिलायझेशनचे दोन प्रॉडक्ट्स आपल्याकडे तयार होतात. पहिलं प्रॉडक्ट आहे दॅट इज कॉल्ड ॲज अ झायगोट आणि दुसरं प्रॉडक्ट आहे दॅट इज कॉल्ड ॲज ए ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस. झायगोटचं कन्वर्जन बाळांनो कशामध्ये होणार आहे? एम्ब्रियोमध्ये. आणि ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियसचं कन्वर्जन कशात होतं? दॅट इज अ एंडोस्पर्म. ओके, अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण एंडोस्पर्मची डेव्हलपमेंट कंप्लीट केली आहे. आज आपण स्टार्ट करणार आहे विथ डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो. ओके, सो बघा, द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन of the embryo from zygote पासून एम्ब्रियोचं जे फॉर्मेशन होतं दिस इज कॉल्ड एम्ब्रियोजेनेसिस. त्या प्रोसेसला आपण काय बोलतो? दॅट इज एम्ब्रियोजेनेसिस. अगोदरच्या लेक्चरमध्ये ही गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती बाळांनो की द डेव्हलपमेंट ऑफ एंडोस्पर्म अँड द डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो टेक्स प्लेस सायमल्टेनियसली. चालू सायमल्टेनियसली होते बट इन असिंक्रोनस मॅनर. एंडोस्पर्मची डेव्हलपमेंट थोडीशी रॅपिड असते ॲज कम्पेअर टू डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो. ओके, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो दी डेव्हलपमेंट ऑफ endosperm is slightly rapid than a development of embryo. Actually दोघांची जी काही डेव्हलपमेंट आहे एम्ब्रियोची आणि एंडोस्पर्मची ती सायमल्टेनियस सुरू होते. पण एम्ब्रियोला नरिशमेंट मिळण्यासाठी अगोदर थोड्याफार प्रमाणामध्ये तरी काय बनणं गरजेचं आहे? एंडोस्पर्म बनणं गरजेचं आहे. म्हणून एंडोस्पर्मची डेव्हलपमेंट थोडीशी रॅपिड असते ॲज कम्पेअर टू डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो. ठीक आहे, सो बघा, द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ एम्ब्रियो फ्रॉम द झायगोट दॅट प्रोसेस इज कॉल्ड ॲज एम्ब्रियोजेनेसिस. आणि डेव्हलपमेंट जी आहे एंडोस्पर्मची ती स्लाइटली रॅपिड आहे ॲज दॅन द डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो. ठीक आहे, आता बघा प्रोसेस कशी होते, एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट कशी होते फ्रॉम द झायगोट. ओके, सो पहिल्यांदा जे काही झायगोट आहे डिवाइड्स मायटॉटिकली बट अनइक्वली. झायगोट डिवाइड व्हायला सुरुवात होतं मायटॉटिकली, म्हणजे दोन सेल तयार होणार आहे पण अनइक्वल मायटोसिस होते. म्हणून एक सेल लार्जर तयार होणार आहे आणि एक सेल स्मॉलर तयार होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बाळांनो, एम्ब्रियो जो बनणार आहे इट इज फॉर्म नियर द मायक्रोपाईल. तो मायक्रोपाईलच्या जवळ बनणार आहे. का? कारण मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट हे फ्यूज कुठं झाले? नियर द मायक्रोपाईल. म्हणून झायगोट कुठं बनलाय? नियर द मायक्रोपाईल. आणि म्हणून एम्ब्रियोची डेव्हलपमेंट सुद्धा कुठं होणार आहे? नियर द मायक्रोपाईल. ठीक आहे, म्हणून लक्षात ठेवा की डेव्हलपमेंट स्टार्ट होते ॲट द मायक्रोपायलर रिजन. ओके, ती झायगोट डिवाइड व्हायला सुरुवात करतं मायटॉटिकली बट अनइक्वली टू फॉर्म टू सेल्स. त्याच्यामुळे दोन अनइक्वल सेल्स तयार होतात. ऍक्च्युली एक सेल तयार होते लार्जर आणि एक सेल तयार होते स्मॉलर. ठीक आहे, एक लार्जर सेल तयार होते आणि एक स्मॉलर सेल तयार होते. लार्जर सेल जी तयार होते बाळांनो दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज ए बेसल सेल और इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ सस्पेन्सर सेल. ओके, सो लार्जर सेल कॉमनली कॉल्ड ॲज ए सस्पेन्सर सेल which is formed at the micropylar region. ज्याला तुम्ही बेसल सेल सुद्धा नाव देऊ शकता. आणि दुसरी गोष्ट जी स्मॉलर सेल तयार होतीये दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज ए अपायकल सेल. जिला आपण अपायकल सेल बोलू शकतो. which is also called as an embryonal initial, ज्याला आपण embryonal initial सुद्धा बोलू शकतो.
and these are formed at the chalazal plane. थोडं डायग्रामॅटिकली आपण जर गेलो तर कन्सिडर करा की हा आपला मायक्रोबायलर रिजन आहे. इथे ही एक लार्जर सेल तयार होईल लाईक दिस आणि एक स्मॉलर सेल तयार होईल लाईक दिस. जे लार्जर सेल इथं तयार झाली आहे बघा, दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज ए सस्पेन्सर सेल, आणि जी स्मॉलर सेल वरती तयार झालेली आहे दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज अ एम्ब्रियोनल इनिशियल. त्याला आपण एम्ब्रियोनल इनिशियल बोलतो. सो ही लार्जर सेल आहे दॅट इज कॉल्ड ॲज अ सस्पेन्सर सेल, आणि जी वरती सेल तयार झाली दॅट इज कॉल्ड ॲज अ एम्ब्रियोनल इनिशियल. हे जे टू सेल्सचे स्ट्रक्चर तयार झाले फ्रॉम द झायगोट दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज ए टू सेल्ड स्टेज प्रोएम्ब्रियो. याला आपण टू सेल स्टेज प्रोएम्ब्रियो असं बोलतो. आणि नंतर काय होतं की हे जे काही अपायकल सेल आहे दॅट इज एम्ब्रियोनल इनिशियल, जे अप्पर सेल आहे, इट अंडरगोज 3 सक्सेसिव्ह व्हॉट वी कॉल ॲज ए मायटोटिक डिव्हिजन. याच्यामध्ये 3 सक्सेसिव्ह मायटोटिक डिव्हिजन चालतात. ओके, मग एक समजा अशी डिव्हिजन झाली, ओके, तर एक ह्या फॉर्मॅटमध्ये होते राईट अँगल टू ईच अदर. मग इथं टोटल असे तुम्हाला पहिल्या डिव्हिजनमुळे 2 न्यूक्लियाय दिसतील आणि दुसऱ्या डिव्हिजनमुळे 2 न्यूक्लियाय दिसतील, म्हणजे 4 सेल तयार होतील. आणि परत एक सेल परत एक तिसरी मायटोटिक डिव्हिजन होईल. त्यामुळे टोटल 1 2 3 4 5 6 ही पूर्ण एक 7 आणि ही पूर्ण एक 8 असे 8 सेल स्टेजचं स्ट्रक्चर तयार होईल. अँड दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज अ ऑक्टन स्टेज. याला आपण काय बोलतो? ऑक्टन स्टेज. ठीक आहे, लक्षात ठेवा. पहिल्यांदा झायगोट डिवाइड झालं की 2 टाईपचे सेल तयार करतात. चलाझल बाजूला एम्ब्रियोनल इनिशियल स्मॉलर सेल तयार करतात आणि मायक्रोबायलर एंडला सस्पेन्सर सेल तयार करतात. दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज अ टू सेल स्टेज प्रोएम्ब्रियो. नंतर जे काही अपायकल सेल आहे दॅट इज एम्ब्रियोनल इनिशियल आहे, इट अंडरगोज 3 सक्सेसिव्ह मायटोटिक डिव्हिजन. त्याच्यामुळे टोटल 8 सेलचं स्ट्रक्चर तयार होतं अँड दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज ऑक्टन स्टेज. याला आपण काय बोलतो? ऑक्टन स्टेज. लॅटर ऑन व्हॉट हॅपन, एम्ब्रियोचं जे फॉर्मेशन आहे बघा, एम्ब्रियोचं फॉर्मेशन हे इथं होणार आहे म्हणून त्याला नाव दिलं एम्ब्रियोनल इनिशियल. म्हणजे हा जो पार्ट आहे हा कशामध्ये कन्वर्ट होणार आहे? एम्ब्रियोमध्ये कन्वर्ट होणार आहे. लक्षात ठेवा, अप्पर पार्ट. ओके, याच्या ज्या वरती असणाऱ्या 4 सेल्स आहेत, अप्पर 4 सेल. ओके, अप्पर 4 सेल याच्यापासून कॉटिलॉडॉन्सचं फॉर्मेशन होणार आहे अँड प्ल्युम्यूलचं फॉर्मेशन होणार आहे. ठीक आहे, अप्पर 4 सेल पासून काय होणार आहे? कॉटिलॉडॉनचं फॉर्मेशन होणार आहे आणि प्ल्युम्यूलचं फॉर्मेशन होणार आहे. आणि लोअर 4 सेल जे असतील ठीक आहे, लोअर 4 सेल्स याच्यापासून आपल्याकडे हायपोकॉटिलचा पार्ट तयार होणार आहे दॅट इज एम्ब्रियोनल ॲक्सिस तयार होणार आहे. हायपोकॉटिल आणि एपिकॉटिल असे 2 पार्ट लोअर 4 सेल्स पासून तयार होतील. ठीक आहे, तर बघा सगळ्यात पहिल्यांदा जायगोट डिवाइड होईल, 2 टाईपचे सेल तयार करेल. अप्पर सेल जी तयार होईल ती जनरली स्मॉलर असेल आणि लोअर सेल जी तयार होईल ती जनरली लार्जर असेल. लोअर सेलचं मिनिंग असं होतं सस्पेन्सर सेल मायक्रोबायलर एंडची, आणि इथं असं मिनिंग होतं एम्ब्रियोनल इनिशियल दॅट इज अपायकल सेल. हा जो एम्ब्रियो तयार झालाय दिस इज कॉमनली कॉल्ड 2 सेल स्टेज प्रोएम्ब्रियो. त्याला आपण प्रोएम्ब्रियो बोलतो. त्याच्यानंतर जे अपायकल सेल आहे ती 3 वेळा सक्सेसिव्ह मायटोटिक डिव्हिजन मध्ये जाते. त्याच्यामुळे 8 सेल स्टेजचं स्ट्रक्चर तयार होतं अँड दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज ऑक्टन स्टेज. ऑक्टन स्टेज मध्ये असणाऱ्या ज्या अप्पर टायरच्या ज्या सेल्स आहे अप्पर सेल्स, ओके, तर त्या अप्पर 4 सेल ज्या असतात त्याच्यापासून कॉटिलॉडॉन आणि प्ल्युम्यूलचं फॉर्मेशन होतं आणि लोअर ज्या सेल्स असतात 4 सेल्स त्याच्यापासून हायपोकॉटिलचं फॉर्मेशन होतं. आता सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा बाळांनो, ह्या ज्या काही सस्पेन्सर सेल्स आहेत, ओके, दिस सस्पेन्सर सेल्स they start to divide mitotically in a rows. ओके, कंटिन्युअसली ट्रान्सव्हर्स फॉर्मॅट मध्ये काय होत राहतात? डिवाइड होत राहतात. आता तुम्ही बघा, समजा हा वरती तयार झालेला जो आपला एम्ब्रियो पार्ट आहे, ठीक आहे, आणि इथं असणाऱ्या ज्या काही आपल्याकडे काय व्हॉट वी कॉल ॲज ए सस्पेन्सर आहे, एक सेल ती सस्पेन्सर, ओके, ती आता काय व्हायला लागली? डिवाइड व्हायला लागली अँड फॉर्म अ ट्रान्सव्हर्स रोज ऑफ दी सेल्स. अशा पद्धतीने ट्रान्सव्हर्स रोज तयार केले तिने. ओके, सो दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज ए
ओके, तर हा जो पार्ट तयार होईल बाळांनो, या सगळ्या सस्पेन्सर सेलच आहे ऍक्च्युली, और दिस इज कॉमनली कॉल्ड सस्पेन्सर. आणि सस्पेन्सरचा जो लोअर पार्ट असतो, लोअर मोस्ट सेल, दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज अ हायपोफायसिस. याला आपण हायपोफायसिस बोलतो. आणि याची एक टर्मिनल सेल जी असते ती अशी स्वेल होते. ओके, अँड दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज अ हॉस्टोरियम. त्याला आपण हॉस्टोरियम बोलतो. ठीक आहे. या सस्पेन्सरचं मेन काम आहे बाळांनो, हे सस्पेन्सर जे इट पुश द डेव्हलपिंग एम्ब्रियो इनटू द एंडोस्पर्म. ओके, हे सस्पेन्सर सेल डेव्हलपिंग एम्ब्रियोला कशामध्ये पुश करतं? एंडोस्पर्म मध्ये पुश करतं फॉर इट्स नरिशमेंट. कशासाठी? नरिशमेंटसाठी. ओके, आणि एकदा काय याला नरिशमेंट मिळालं, ओके, की मग ह्या जो काही एम्ब्रियो आहे त्याच्या शेप मध्ये चेंज व्हायला सुरुवात होते. आता सध्या तुम्ही बघा, ते एम्ब्रियो तुम्हाला स्फेरिकल दिसायला सुरुवात होईल. काही कालावधीनंतर इट बिकम हार्ट शेप. तो कसा बनायला सुरुवात होईल? हार्ट शेप बनायला सुरुवात होईल. आणि फायनली ज्यावेळेस तुम्ही एम्ब्रियोला ऑब्झर्व कराल, इट बिकम हॉर्स शू शेप. ओके, तर ते हॉर्स शू शेप बनायला सुरुवात होईल. ठीक आहे. तर अशा पद्धतीने after the nourishment this embryo, okay, the shape of embryo start to change. Okay, embryo चा शेप काय व्हायला लागेल? चेंज व्हायला सुरुवात होईल. हा हायपोफायसिसचा जो पार्ट आहे बाळांनो, इट गिव्स राईज टू द रॅडिकल. याच्यापासून कशाचं फॉर्मेशन होईल? रॅडिकलचं फॉर्मेशन होईल. ओके, हे तुम्हाला माहिती आहे, आता तुम्हाला समजलं असेल का वरच्या बाजूला प्ल्युम्युल तयार होईल. प्ल्युम्युल गिव्ह राईज टू द शूट सिस्टीम, आणि खाली इथल्या बाजूला काय तयार होईल? रॅडिकल तयार होईल. अँड रॅडिकल गिव्ह राईज टू द रूट सिस्टीम. रॅडिकल काय तयार करेल? रूट सिस्टीम तयार करेल. ठीक आहे. तर अशा पद्धतीने ही गोष्ट असेल आपल्याकडे अबाउट द डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो. आता एम्ब्रियो कुणाचा आहे? म्हणजे डायकॉटचा आहे की मोनोकॉटचा आहे, ही गोष्ट डिपेंड आहे. जर डायकॉट असेल तर 2 कॉटिलेडॉन तयार होणार. मोनोकॉट असेल तर एकच कॉटिलेडॉन तयार होणार. जे प्ल्युम्युल बनलंय बाळांनो, त्या प्ल्युम्युलला एक शीथ तयार होणार, कव्हरिंग तयार होणार. ओके, दिस इज कॉमनली कॉल्ड एज अ कोलिओप्टाइल. आणि जे रॅडिकल बनलंय त्याला सुद्धा एक शीथ तयार होणार, कव्हरिंग तयार होणार, विच इज कॉमनली कॉल्ड एज अ कोलिओरायझा. ओके, आणि एवढं सगळं फॉर्मेशन झालं की आपली काय तयार झाली? एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट कंप्लीट झाली. ठीक आहे. अशा पद्धतीने हा पार्ट होता आपल्याकडे, दॅट इज द डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो. ठीक आहे. नाव आता नेक्स्ट पॉइंट आपण डिस्कस करणार आहे बाळांनो, दॅट इज ए सीड अँड फ्रूट डेव्हलपमेंट. आता एक सिंपल गोष्ट बघा, जी काही एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट किंवा एंडोस्पर्मची डेव्हलपमेंट झाली आहे बाळांनो, ही डेव्हलपमेंट कशामध्ये झाली? ओव्ह्यूलच्या आतमध्ये झाली. ओके, आणि ओव्ह्यूल पासून आपल्याला माहिती आहे कशाचं फॉर्मेशन होतं? सीडचं फॉर्मेशन होतं. ओके, म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की सीड इज द प्रॉडक्ट ऑफ फर्टिलायझेशन. हे तर पहिलं वाक्य आपण लिहिणार की सीड इज द प्रॉडक्ट ऑफ फर्टिलायझेशन. ठीक आहे. सीड हे मेन प्रॉडक्ट आहे कशाचं? फर्टिलायझेशनचं. आता ज्यावेळेस सीडची डेव्हलपमेंट होती, ओके, ओव्ह्यूल पासून, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ओव्ह्यूलच्या लॅटरल साइडला जर तुम्ही पाहिलं असेल तर देअर प्रेझेन्स ऑफ ए इंटेग्युमेंट. ओके, सो ड्युरिंग द सीड फॉर्मेशनच्या वेळेस इंटेग्युमेंट्स जे are developed into seed coat. म्हणजे इंटेग्युमेंटचं ऍक्च्युअली डिफरन्शिएशन होतं सीड कोट मध्ये. मग 2 टाईपचे सीड कोट तयार होतील, कारण आपल्याकडे ओव्ह्यूल बायटेग्मिक होतं, 2 इंटेग्युमेंट होते. मग आउटर जे इंटेग्युमेंट तयार होतं, आउटर इंटेग्युमेंट, त्याच्यापासून आउटर सीड कोट तयार होतं. दिस इज कॉमनली कॉल्ड एज अ टेस्टा. आणि इनर जे इंटेग्युमेंट आहे त्याच्यापासून दुसरं सीड कोट तयार होतं. दिस इज कॉमनली कॉल्ड एज अ टेग्युमेन. ओके, म्हणजे बाहेरचं सीड कोट काय असतं? दॅट इज अ टेस्टा. आणि आतलं सीड कोट काय असतं? दॅट इज अ टेग्युमेन. ठीक आहे. तर बघा, सीड इज द प्रॉडक्ट ऑफ फर्टिलायझेशन. हे फर्टिलायझेशनचं प्रॉडक्ट आहे.
ज्यावेळेस सीडचं फॉर्मेशन होतंय ओव्ह्यूल पासून, तर बाहेरच्या जे काही पार्ट आहे व्हॉट वी कॉल्ड ॲज अ इंटिग्युमेंट, ते इंटिग्युमेंटची डिफरन्शिएशन होऊन डेव्हलपमेंट होऊन त्याच्यापासून सीड कोट तयार होत आहे. बाहेरचा जो पार्ट आहे सीड कोट, बाहेरचं जे सीड कोट तयार होणार आहे दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज अ टेस्टा, आणि आतलं जे सीड कोट तयार होणार आहे दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज अ टेगमेन. ठीक आहे. आता पुढची एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजून घ्या अबाउट दी सीड. आता बघा बाळांनो, हे तर आपल्याला माहिती आहे का सीडमध्ये एम्ब्रिओ आणि एंडोस्पर्मची डेव्हलपमेंट झाली आहे. एंडोस्पर्म हा एक कसा टिश्यू आहे, न्यूट्रिटिव्ह टिश्यू आहे प्लांटचा. काही वेळेस असं होतं बाळांनो का जे काही एम्ब्रिओ आहे किंवा एंडोस्पर्म आहे ओके, किंवा सीडची जी डेव्हलपमेंट आहे ओव्ह्यूलपासून होणारी, ओव्ह्यूलमध्ये न्यू सेलसच्या सेल्स असतात. मग न्यू सेलस पासूनच आपल्याला माहिती आहे का फिमेल गॅमेटोफाइट तयार होतं, त्याचंच फ्युजन होऊन नंतर एम्ब्रिओ तयार होतं. पण अशा पण काही न्यू सेलसच्या सेल्स असतात की ज्या आफ्टर द फॉर्मेशन ऑफ एम्ब्रिओ ॲज इट इज राहतात ओके. आणि मग त्या न्यू सेलसच्या ज्या काही रिमेन राहिलेल्या सेल आहे त्या सुद्धा नरिशमेंट देण्याचं काम, एम्ब्रिओला नरिशमेंट देण्याचं काम करतात. सो द रिमेनिंग सेल्स ऑफ द न्यू सेलस विच also act as a nutritive tissue for the embryo, and this is commonly called as a nucellus, which is commonly called as a perisperm. त्याला आपण काय बोलतो, पेरिस्पर्म. ठीक आहे. सो लक्षात ठेवा, the remaining cells of the nucellus which act as a न्यूट्रिटिव्ह टिश्यू, जे काय म्हणून काम करत आहे, न्यूट्रिटिव्ह टिश्यू म्हणून काम करत आहे, दिस इज कॉल्ड पेरिस्पर्म. सो हे लक्षात ठेवा की एखाद्या सीडमध्ये दोन टाईपचे न्यूट्रिटिव्ह टिश्यू असू शकतात. एक तर पेरिस्पर्म पण असू शकतो किंवा एंडोस्पर्म पण असू शकतो. ठीक आहे. हा, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बाळांनो, आपण काय शिकलो की एंडोस्पर्मची डेव्हलपमेंट आणि एम्ब्रिओची डेव्हलपमेंट कशी चालते, सायमल्टेनियसली चालते. आणि अगोदर कोणाची डेव्हलपमेंट सुरू होते, एंडोस्पर्मची डेव्हलपमेंट सुरू होते. ठीक आहे. मग त्याच्यावरती कोण फिडिंग करतं, एम्ब्रिओ फिडिंग करतो. मग काही सीड्स अशा असतात की ज्या सीड्सच्या फॉर्मेशन नंतर ओके तुम्ही ज्या वेळेस त्या सीड्सला पाहता तर त्या सीड्समध्ये तुम्हाला एंडोस्पर्म सापडत नाही. ओके, तो का एंडोस्पर्म तुम्हाला त्याच्यामध्ये सापडत नाही, बिकॉज द एम्ब्रिओ टोटली कंझ्युम द एंडोस्पर्म फॉर इट्स नरिशमेंट. एम्ब्रिओने स्वतःच्या नरिशमेंटसाठी टोटली असणारा जो काही आपल्याकडे काय एंडोस्पर्म त्याला काय करून घेतलेलं असतं, कंझ्युम करून घेतलेलं असतं. म्हणून ज्या सीड्स तयार होतील त्या सीड्समध्ये तुम्हाला एंडोस्पर्म दिसणार नाही. आणि मग अशा सीड्सला आपण काय नाव देतो बाळांनो, दॅट इज अ नॉन एंडोस्पर्मिक सीड और इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ एक्स अल्ब्युमिनस सीड्स. ठीक आहे. मग आता पुढचा पॉईंट आपण लिहू, इन सम सीड्स एम्ब्रियो consume whole endosperm for its nourishment. काही सीड्स मध्ये एम्ब्रियो पूर्णच्या पूर्ण काय यूज करून घेतो, एंडोस्पर्म यूज करून घेतो त्याच्या नरिशमेंटसाठी. whole endosperm for its nourishment. Such seeds are called non-endospermic seed. अशा सीडला आपण काय नाव देतो, नॉन एंडोस्पर्मिक सीड. और इट इज ऑल्सो कॉल्ड, किंवा आपण याला आणखी एक नाव देतो, एक्स अल्ब्युमिनस सीड्स. ठीक आहे, एक्स अल्ब्युमिनस सीड्स. ओके, याचं एक सिंपल एक्झाम्पल आपण घेऊ. पीचं एक्झाम्पल घ्या किंवा ग्रामचं एक्झाम्पल घ्या. या अशा सीड्स आहे का ज्याच्यामध्ये तुम्हाला काय दिसणार नाही, एंडोस्पर्म दिसणार नाही. ओके, पण काही सीड्स अशा पण आहे की these seeds possess a endosperm after the complete development of embryo. काही सीड्स अशा पण आहे का ज्याच्यामध्ये एंडोस्पर्मची जे काही एम्ब्रियोची डेव्हलपमेंट आहे ती कंप्लीट झालेली आहे आणि काही अमाऊंटमध्ये काय प्रेझेंट आहे, एंडोस्पर्म प्रेझेंट आहे. मग ज्या सीड्समध्ये
एंडोस्पर्म प्रेझेंट असेल दॅट सीड्स आर कॉल्ड ॲज अ एंडोस्पर्मिक सीड किंवा तुम्ही त्याला नाव देऊ शकता इझिली अल्ब्युमिनस सीड. ठीक आहे. सो एंडोस्पर्मिक सीड ऑर अल्ब्युमिनस सीड्स. ओके. आणि याचं सिंपल एक्झाम्पल लक्षात ठेवा. कॅस्टर घ्या तुम्ही, कोकोनट घ्या तुम्ही. हे कशाचं एक्झाम्पल येणार आहे आपल्याकडं? दॅट इज ए एंडोस्पर्मिक सीड्सचं एक्झाम्पल असेल. ठीक आहे. आता आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या काही सीड्सचं फॉर्मेशन चाललंय बाळांनो, हे सीडचं फॉर्मेशन कशामध्ये चाललंय? सीड कशापासून तयार होतं? आपण बोललो ओव्ह्यूल पासून. तुम्ही विचार करा, दिस इज अ ओव्ह्यूल. ओके, हे ओव्ह्यूल आहे. ओव्ह्यूलच्या बाजूला काय असणार? ओव्हरी. ओव्ह्यूलच्या आताच एंडोस्पर्म आणि एम्ब्रियोची डेव्हलपमेंट झाली आहे. मग ओव्ह्यूलची साईज हळूहळू काय होत जाईल? एनलार्ज होत जाईल. मग प्रेशर कोणावरती क्रिएट होईल बाळांनो? ओव्हरीवरती क्रिएट होईल. आता जर ओव्ह्यूल पासून काय तयार होणार आहे? सीड तयार होणार आहे. तर ओव्हरी पासून ऑब्विसली काय तयार होणार आहे? फ्रूट तयार होणार आहे. बरोबर. मग त्यावेळेस एक्सटर्नल बाजूने निघणारे जे फ्लोरल बल्स आहेत ते काय होतील? फॉल होतील. दॅट इज कॅलिक्स फॉल होईल, करोला फॉल होईल, स्टिग्मा फॉल होईल, स्टाईल फॉल होईल. फक्त आणि फक्त काय होईल? ओव्हरी शिल्लक राहील आणि ओव्हरीचं ट्रान्सफॉर्मेशन कशामध्ये झालेलं असेल? फ्रूटमध्ये झालेलं असेल. आता हे पण तुम्हाला माहिती आहे, ओव्हरीच्या वॉलचं कन्वर्जन कशामध्ये झालेलं असेल? फ्रूट वॉल. अँड दिस फ्रूट वॉल इज कॉमनली कॉल्ड ॲज अ पेरिकार्प. त्याला आपण काय बोलतो? पेरिकार्प. मग काही फ्रूट असे असतात बघा की ज्याच्यामध्ये पेरिकार्पचं कन्व्हर्जन डिफरन्शिएशन झालेलं असतं 3 लेअरमध्ये: एपिकार्प, मेझोकार्प आणि एंडोकार्प. ओके. फॉर एक्झाम्पल तुम्ही मँगो घ्या. मँगोचं जे बाहेरचं कव्हरिंग असतं त्याला आपण एपिकार्प बोलतो. जो ज्युसी पार्ट आपण खातो, ओके, तो ज्युसी पार्ट विच इज कॉमनली कॉल्ड ॲज अ मेझोकार्प. आणि जो सेंट्रल पार्ट असतो सीड, ओके, दॅट इज कॉमनली कॉल्ड ॲज अ एंडोकार्प. ओके. पण काही असे पण असतात की ज्याच्यामध्ये पेरिकार्प डिफरन्शिएट होत नाही. ओके. इंटू एपिकार्प, मेझोकार्प, एंडोकार्प. ठीक आहे. तर हे लक्षात ठेवा, पेरिकार्प मे ऑर मे नॉट बी डिफरन्शिएट. ओके. So this is all about the development of seeds and the development of fruit. Okay. आणखी एक गोष्ट, काही सीड्स अशा पण असतात बाळांनो का ज्या सीड्स मध्ये तुम्हाला काही फ्रुट्स असे पण असतात की ज्या फ्रुट्स मध्ये तुम्हाला सीड्स पाहायला मिळणार नाही. ओके. मग हे फ्रुट्स कसे तयार झाले? तर हे फ्रुट्स तयार झाले बाय मीन्स ऑफ पार्थेनोकार्पी. कसे तयार झाले? पार्थेनोकार्पी. ओके. मग पार्थेनोकार्पी काय असतं? पार्थेनोकार्पी म्हणजे सिंपल गोष्ट आहे बाळांनो, इट इज ए फॉर्मेशन ऑफ fruit without fertilization. फ्रूटचं फॉर्मेशन तर झालंय पण फर्टिलायझेशन झालेलं नाहीये. ओके. सो विदाउट फर्टिलायझेशन होऊन जे फ्रूटचं फॉर्मेशन झालेलं असेल, दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज ए पार्थेनोकार्पी. ठीक आहे. आणि ही जी टर्म आहे बाळांनो पार्थेनोकार्पी, दिस टर्म इज इंट्रोड्यूस्ड बाय सायंटिस्ट नॉन नावाच्या सायंटिस्टने पार्थेनोकार्पी टर्म एक्सप्लेन केली आहे. विच इज ऑल्सो कॉल्ड पार्थेनोकार्पिक फ्रूट जे असतात विच इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ सीडलेस फ्रूट्स. ओके. त्याला आपण सीडलेस फ्रूट बोलतो. एखादं सिंपल एक्झाम्पल घेऊयाचं आपण. ग्रेप्सचं एक्झाम्पल तुम्ही घ्या, बनानाचं एक्झाम्पल तुम्ही घ्या. आणखी समजा आपण कन्सिडर केलं, ओके, की समजा तुम्ही पायनॅपलचं एक्झाम्पल याच्यामध्ये घेऊ शकता. ठीक आहे. तर हे सगळे जे काही फ्रूट्स आहेत बाळांनो, ओके, हे तयार झालेत बट विदाउट फर्टिलायझेशन. ठीक आहे. आणि पार्थेनोकार्पी जनरली इंड्यूस कशामुळे होते? काही फायटो हार्मोन्स असतात, ओके, त्याच्यामुळे पार्थेनोकार्पी इंड्यूस होते. फॉर एक्झाम्पल जे काही व्हॉट वी कॉल्ड ऑक्झिन सारखं हार्मोन आहे, तर ऑक्झिन सारखं हार्मोन सुद्धा काय इंड्यूस करतं? पार्थेनोकार्पीला इंड्यूस करतं. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा पार्ट होता आपल्याकडं. दॅट इज ऑल अबाउट दी पार्थेनोकार्पी. ओके. नाव सेकंड पार्ट आता आपण शिकणार आहे. एक छोटीशी टर्म आहे दॅट इज कॉल्ड ॲज अ डॉर्मन्सी. आता हे तुम्हाला माहित असेल बघा, समजा आपण 100 सीड्स घेतल्या, सॉइलमध्ये त्यांना आपण कल्टिवेट केलं आणि त्याच्यातून कन्सिडर करा 75 सीडलिंग्स तयार झाले.
25 सीडलिंग्स ग्रो झाले नाही. ओके. आणि नंतर एक पर्टिक्युलर कंडिशन नंतर याच्यातले काही समजा की 10 सीडलिंग्स ग्रो झाले. मी एक परत शब्द वापरतो, काही पर्टिक्युलर कंडिशन नंतर परत सीडलिंग्स ग्रो झाले. ओके. तुम्ही लावले किती सीड्स होत्या? 100. सॉइल मध्ये कल्टिवेट केलं, किती सीडलिंग तयार झाले? 75. किती आले नाही? 25. त्याच्यानंतरच्या काही कंडिशन नंतर तुम्हाला किती सीडलिंग परत इमर्ज होताना दिसते? 10 सीडलिंग्स. बरोबर. मग त्या सीड्स त्यावेळेस का जर्मिनेट झाल्या नाही? कारण त्या सीड कोणत्या कंडिशन मध्ये होत्या? डॉर्मन्सी कंडिशन मध्ये होत्या. डॉर्मन्सी असतं काय वेळांनो? इट इज ए मेटाबॉलिक अरेस्ट. ही एका टाईपचं मेटाबॉलिक अरेस्ट असतं, म्हणजे मेटाबॉलिझम थांबलेलं असतं. ओके. इट इज ए मेटाबॉलिक अरेस्ट. ओके. हे एक मेटाबॉलिक अरेस्ट असतं. ओके. दॅट फॅसिलिटेट, आणि त्याच्यामुळे काय होतं? दॅट फॅसिलिटेट द सर्वायवल ऑफ ऑर्गॅनिझम इन अनफेवरेबल कंडिशन. त्याच्यामुळे एखादा ऑर्गॅनिझम अनफेवरेबल कंडिशन मध्ये सुद्धा काय होतो? सर्वाइव्ह होतो. ओके. मग जसं तुम्ही इथं कन्सिडर करा की हे 10 सीडलिंग्स नंतर काय इमर्ज आउट झाले ना, अगोदर काय इमर्ज आउट झाले नव्हते. आता तुम्ही 100 सीड्स लावले, यात 75 सीडलिंग तयार झाले. याचं मिनिंग काय? का 75 सीडलिंग्सला जेवढं वॉटर गरजेचं होतं तेवढं मिळालं, जेवढं न्यूट्रिएंट गरजेचे होते तेवढे मिळाले, जे काही क्लायमॅटिक कंडिशन्स गरजेचे होते तेवढ्या मिळाल्या. पण जे बाकीचे सीडलिंग्स आहेत, ओके, त्याला त्या कंडिशन्स मिळाल्या नाही. मग त्या सीडसाठी ती कंडिशन कशी डेव्हलप झाली? अनफेवरेबल. मग ह्या अनफेवरेबल कंडिशन पासून स्वतःला प्रोटेक्ट करण्यासाठी ही सीड कोणत्या कंडिशन मध्ये गेली? डॉर्मन्सी मध्ये गेली. लक्षात राहील. सो सिंपल जर मी स्टेटमेंट दिलं तुम्हाला की व्हॉट इज मेंट बाय डॉर्मन्सी, इट इज इनएबिलिटी टू जर्मिनेट. ओके. ही जर्मिनेशन होण्याची इनएबिलिटी. ओके. ड्युरिंग दी अनफेवरेबल कंडिशन. पण जर फेवरेबल कंडिशन मिळाली तर त्या डॉर्मंट असणाऱ्या सीड सुद्धा काय होतात? जर्मिनेट होतात. लक्षात ठेवा. ओके. तर अशा पद्धतीने ही कोणता पार्ट होता? दॅट इज ए डॉर्मन्सी. ओके. नाव नेक्स्ट पॉइंट आहे आपल्याकडे, दॅट इज द अपोमिक्सिस. हे आपल्याला माहिती आहे ना अपोमिक्सिस. अपोमिक्सिस काय आहे? एका टाईपचं असेक्शुअल रिप्रोडक्शन. ओके. आता बघा एक सिंपल एक्झाम्पल देतो. जनरली हे तर तुम्हाला माहिती आहे का सीड्स आर द प्रॉडक्ट ऑफ फर्टिलायझेशन. बरोबर आहे. सीड हे कशाचं प्रॉडक्ट आहे? फर्टिलायझेशनचं. फर्टिलायझेशन हे कोणतं रिप्रोडक्शन आहे? सेक्शुअल. बरोबर. म्हणजे सेक्शुअल रिप्रोडक्शन पासून काय तयार होतं? सीड. पण असे पण काही प्लांट्स आहेत किंवा प्लांट फॅमिलीज आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही ॲस्टेरॅसी प्लांट फॅमिलीचं एक्झाम्पल घ्या किंवा सिट्रस प्लांट फॅमिलीचं एक्झाम्पल घ्या. सिट्रस ज्या याच्यामध्ये बिलॉंग करतात म्हणजे ऑरेंज वगैरे. ओके. यांचे एक्झाम्पल घ्या. यांच्यामध्ये जे सीड्स तयार होतात बाळांनो, ते सीड्स विदाऊट फर्टिलायझेशन तयार होत आहेत. आता तुम्ही विचार करा, सीड तयार होत आहे मग कुठलं रिप्रोडक्शन व्हायला पाहिजे होतं? सेक्शुअल. याचा अर्थ फर्टिलायझेशन व्हायला पाहिजे होतं, पण तसं होत नाही. आणि जर फर्टिलायझेशन होत नाही याचा अर्थ ते कुठलं रिप्रोडक्शन आहे? असेक्शुअल. पण तयार होणारं प्रॉडक्ट कुणाचं आहे? सेक्शुअल रिप्रोडक्शनचं आहे. याचा अर्थ अपोमिक्सिस आपण कशाला बोलतो? इट इज अ असेक्शुअल रिप्रोडक्शन. ते काय आहे? असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे दॅट मिमिक द सेक्शुअल रिप्रोडक्शन. पण कोणाची मिमिक्री करतंय? सेक्शुअल रिप्रोडक्शनची मिमिक्री करतंय. याला आपण काय बोलतो? अपोमिक्सिस. ठीक आहे. सो लक्षात ठेवा, अपोमिक्सिस आपण कशाला बोलतो? इट इज ए asexual reproduction that mimic the sexual reproduction. हे एक असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे, पण ही मिमिक्री कोणाची करतंय? सेक्शुअल रिप्रोडक्शनची मिमिक्री करतंय. ओके. याला आपण जनरली काय नाव देतो? अपोमिक्सिस. ओके. याचं एक सिंपल एक्झाम्पल तुम्ही घ्या. मेंबर्स ऑफ ॲस्टेरॅसी. ॲस्टेरॅसी प्लांट फॅमिलीचं मेंबर घ्या. और सिट्रस. ओके. हे कशाचे एक्झाम्पल आहे आपल्याकडं? अपोमिक्सिसचे एक्झाम्पल आहे. आणि जे सीड्स अपोमिक्सिसने तयार होतील बाळांनो, दॅट सीड्स आर कॉल्ड ॲज
ॲपोमिक्टिक सीड, त्या सीडला आपण काय नाव देतो? ॲपोमिक्टिक सीड. ओके. आणि ॲपोमिक्सिसचे टाईप आहे. देयर आर 3 टाईप ऑफ ॲपोमिक्सिस. ॲपोमिक्सिसचे 3 टाईप आहेत. टाइप्स ऑफ ॲपोमिक्सिस. त्याचे 3 टाईप आहे बघा. एक नॉन रिकरंट ॲपोमिक्सिस, दुसरे रिकरंट ॲपोमिक्सिस, आणि तिसरे ॲडव्हेंटिव्ह एम्ब्रियॉनिक. असे 3 टाईप आहेत ॲपोमिक्सिसचे. ठीक आहे. आता बघा, नॉन रिकरंट ॲपोमिक्सिस काय असतं? नॉन रिकरंट ॲपोमिक्सिस मध्ये काय होतं? जी आपली मेगास्पोअर मदर सेल जी ऍक्च्युअल कशी असते? डिप्लॉइड असते. ही मेगास्पोअर मदर सेल कशामध्ये जाते? मेयोसिस मध्ये जाते. हिच्यापासून 4 मेगास्पोअर तयार होतात. हे तुम्हाला ऑलरेडी मी शिकवले. त्यापैकी 3 डिजनरेट होतात आणि एकच मेगास्पोअर राहतो, दॅट इज कॉल्ड चलाझल मेगास्पोअर. आणि हे जे चलाझल मेगास्पोअर आहे बाळांनो, याच्यापासूनच कशाचं फॉर्मेशन होतं? एम्ब्रियो सॅकचं फॉर्मेशन होतं. आणि आपल्याला हे माहिती आहे का त्या एम्ब्रियो सॅक मध्ये, एम्ब्रियो सॅक 7 सेल्ड 8 न्यूक्लिएटेड स्ट्रक्चर असतं. याच्यामध्ये एक फिमेल गॅमेट आहे. ओके. ज्याचं फर्टिलायझेशन मेल गॅमेट बरोबर होतं आणि तिथं झायगोट तयार होतं. तर आता त्यातलं जे एग सेल आहे, त्या एम्ब्रियो सॅक मधली जी एग सेल आहे, ओके, तिच्यापासून, सो एम्ब्रियो सॅक कंटेन द एग सेल, तिच्यापासून डायरेक्ट एम्ब्रियोचं फॉर्मेशन होतं. म्हणजे या एगचं फर्टिलायझेशन होत नाही. आणि त्या एगचं जर फर्टिलायझेशन झालंच नाही, ठीक आहे, आणि तरी एम्ब्रियो तयार झाला, तर द फॉर्मेशन ऑफ न्यू इंडिव्हिज्युअल फ्रॉम अनफर्टिलाइज्ड एग, दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज अ पार्थेनोजेनेसिस. ओके. याला आपण काय बोलतो बाळांनो? दॅट इज ए पार्थेनोजेनेसिस. ओके. म्हणजे इथं काय होतं? पार्थेनोजेनेसिस होतं. आणि पार्थेनोजेनेसिस पासून काय तयार होतं? एम्ब्रियो तयार होतं. इथं बघा, मेगास्पोअर मदर सेल कशी होती? डिप्लॉइड. पण चलाझल मेगास्पोअर कसा आहे? हॅप्लॉइड. तयार होणारी एम्ब्रियो सॅक पण कशी? हॅप्लॉइड. एक सेल पण कशी असते? हॅप्लॉइड. पार्थेनोजेनेसिस झाले आणि एम्ब्रियो कसा तयार झालाय? हॅप्लॉइड. कळलं? म्हणजे नॉन रिकरंट ॲपोमिक्सिस मध्ये एम्ब्रियोचं फॉर्मेशन कसं होतं? हॅप्लॉइड एम्ब्रियो तयार होतं. लक्षात ठेवा. ठीक आहे. मग रिकरंट ॲपोमिक्सिस मध्ये काय होतं? रिकरंट ॲपोमिक्सिस मध्ये काय होतं की जी काही आर्किस्पोरियल सेल्स असते, आर्किस्पोरियल सेल ही स्पेशलाइज हायपोडर्मल सेल आहे, माहित असेल तुम्हाला, न्यू सेलसची. ओके. सो आर्किस्पोरियल सेल जी ऑलरेडी डिप्लॉइडच असते, ही डिफरन्शिएट होते. ओके. ही काय होते? डिफरन्शिएट होते. आणि त्या आर्किस्पोरियल सेल पासूनच कशाचं फॉर्मेशन होतं मुलांना? एम्ब्रियोचं फॉर्मेशन. कशाचं फॉर्मेशन होतं? एम्ब्रियोचं फॉर्मेशन होतं. आता तुम्ही फक्त एवढी गोष्ट लक्षात ठेवा की जर आर्किस्पोरियल सेल पासून किंवा न्यू सेलार सेल पासून, ओके, एम्ब्रियोचं फॉर्मेशन झालं, तर इथं काय? 2n. ओके. मग एम्ब्रियो सुद्धा कसा तयार होणार? 2n. लक्षात राहील. इथं नॉन रिकरंट ॲपोमिक्सिस मध्ये जो एम्ब्रियो तयार होतो तो हॅप्लॉइड असतो आणि तो मेगास्पोअर पासून तयार होतो. पण इथं नॉन रिकरंट आणि पार्थेनोजेनेटिकली तयार होतो. पण रिकरंट ॲपोमिक्सिस मध्ये आर्किस्पोरियल सेल ऑर न्यू सेलार सेल, न्यू सेलर सेल पासून एम्ब्रियोचं फॉर्मेशन होतं. ठीक आहे. आणि एम्ब्रियो कसा तयार होतो? डिप्लॉइड तयार होतो. ठीक आहे. तर दिस इज अ रिकरंट ॲपोमिक्सिस. ॲडव्हेंटिव्ह एम्ब्रियोनी एकदम सिंपल आहे. ॲडव्हेंटिव्ह एम्ब्रियोनी म्हणजे काय? इन दिस टाइप embryos are developed from embryos तयार होतात. embryos
शब्द वापरलाय म्हणजे मेनी एम्ब्रियोज तयार होत आहेत फ्रॉम न्यू सेलर सेल्स, न्यू सेल्स पासून, इंटिग्युमेंट पासून, along with झायगोट. झायगोट पासून तर एम्ब्रियो बनतो, पण न्यू सेलर्स आणि इंटिग्युमेंट पासून सुद्धा एम्ब्रियो बनतात. मग काही एक एम्ब्रियो बनणार आहे का? नाही. पण खूप सारे एम्ब्रियोज तयार होणार आणि त्याच कंडिशनला आपण काय बोलतो? ॲडव्हेंटिव्ह एम्ब्रियोनी. आणि ही कंडिशन कशामध्ये होते बाळांनो? ही कंडिशन बेसिकली होते सिट्रसमध्ये. ठीक आहे. अशा पद्धतीने हे 3 टाईपचे आपल्याकडे काय होते? ॲपोमिक्सिस. पहिलं नॉन रिकरंट, दुसरं रिकरंट आणि तिसरं ॲडव्हेंटिव्ह.